So hey guys, this is Ganesh Kumba. I came back with a new video. Friends so guys, खूप दिवसानंतर परत एकदा मी येले तुमच्यासमोर. आज फ्रायडे आहे आणि दोन्ही माझे मित्र दिसायला बसलेले बघा. ॲक्च्युअली मी सर शॉर्ट व्हिडिओ बनवायसाठी रील्स वगैरे, पण नंतर ठरला की आपण फिराक जाऊचा काय रे. तसं खडा शिरोडा कमी करला शिरोडा सो शिरोडाक आम्ही चललो. फुल सारी मजा येते तुमका. व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. म्हटलं एक मिनी ब्लॉग करूया. खूप दिवस झाले ब्लॉग टाकून नाही. खूप दिवस झाले आम्ही पण ब्लॉग मध्ये आलो नाही. जाताना असं बाय तुमका मस्त की सिनेमॅटिक शॉर्ट बीट आणि तुमका तर माहिती आहे एडिटिंग. सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'm doing this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty, I have a sense of urgency. A message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with. Now they looking nervously, and I don't really care what you think of me respectfully. You can kick rocks if you think you're fucking better. See, I will outwork you, turn you to an enemy. You'll be looking small when you're standing right next to me. I'm 5'10", bitch, but I'm 10 feet next to me. I don't give a fuck what you say. I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want. यारो जी भर के जिले पर लगता है आजकल कलम ना आएगा. यारो जी भर के जिले पर आवाज हो. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way. Yeah, I'ma do it my way. सो गायस, कोणाचे तरी पैसे पडले होते आणि आम्ही ते उचलले. एक लक्ष्मी आहे, ती उचलायलाच पाहिजे. Basement, 100 songs, 100 weeks, didn't change it. सो गायज, आम्ही एका नदीच्या ठिकाणी पोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता तिकडे प्रवास आहे. तरी नाही म्हटलं बराच वेळ आम्ही फिरलो. काय रे, खूप वेळ फिरलो. वाजले इतके गायज, आम्ही 11 का 12 वाजता आम्ही सुटलेलो दावडासून. आता वाजले 1:15 वाजला. बरोबर टाइम फिरलो. आता काहीतरी खातलो वगैरे. Give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma. सो गाईज, आम्ही आता शिरोडा बाजार या ठिकाणी पोचलो असो मालवणीत बोलतो ना आपण. आणि आता जेवणाचा काहीतरी बघतो. जेवणाचा हवी करता बघूया. सफराबाद करता मागात करतो दिसता येत कर आता. ठीक आहे, चला काहीतरी स्नॅक काहीतरी खाऊन जाऊया. घराकडे जेवण राहू त्याला परत. हां, आमलेट पाव खाऊया. ठीक आहे, आमलेट पाव खाऊचा. आता व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. आमलेट पाव ऑर्डर केला. आमलेट पाव खातो आता थोड्या वेळात. भूक लागली आहे, करा. जाम भूक लागलेली आहे. आम्ही पण ऑर्डर केलेले 3. मजा येईल बाई. एक टेन्शन अरे, हा काकाचं फोन लागणार. तो काका ना जातो घरा काय माहित. इतके विश्वास आमका पेट्रोल दिले 50 रुपयाचा पैसे घेऊन. हा गायचं येताना आमका एक ना काका भेटले होते आणि त्यांच्याने खूप दारू पिलेली होती. ते वाटत होते खूप. आम्ही त्यांना म्हटलं मदत करूया. पण विषय काय झाला माहिती आहे, आम्ही नंबर वगैरे दिलो पण ते उठायला तयार नाही आले. ते सर पसंत होते. आणि थोड्या वेळात नंतर आम्ही त्यांना नंबर दिले मी माझो. आणि त्यांच्याने मला मिस कॉल दिलो. आणि त्याच्यावर आता मी फोन करू होते पण फोन लागाना आलो. सो आता ते घेऊन पडलेत खय काय माहिती समजणार नाही आता. सो बॅड न्यूज. पण आम्ही ट्राय करू परत फोन.
सो काय आमलेट पाव वगैरे खाऊन झालेला आणि आता आम्ही चाललो बीचवर नावच्या वाटी करायला चाललोय अंकुजी न्हायला. अवला फ्रेंडशिप म्हणजे काय? फ्रेंडशिप म्हणजे 2 मिनिटं गाडी घालते दोस्ती. गाडी काढूची नाही आपला यांच्या पाठूनच जाऊचा तिथे ना. पुरे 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 आम्ही चाललो आता एका किनारा आहे किती वेळ झालो नाही म्हटलं आम्ही 11 वाजता येणार आहे. काय मजा करायची होती त्याने मजा केलेली आहे आणि थोड्या वेळात आम्ही आता घरात आलेलो जाम दमलो एकदम दमलो आम्ही. ॲक्च्युली आमचा नावचा होता पण नाव शकत नाही आता नाव शकत नाही कारण कपडे वगैरे हाडून आहे ना आम्ही त्याला काय नाव शकलो नाही. सो काय तुम्ही बघू शकता आज पब्लिक आहे ना गुड फ्रायडे आहे सो पब्लिक पण एकदम जाम भरलेला आहे समुद्रावर. तुमच्यातले पण कोण जाणायचं समुद्रात असते तुम्ही जाऊचा ना प्रभा जाऊचा बाकी प्रभा तुका मजा येईल का नाही? तुका मजा येईल का नाही? एक नंबर मस्त. माका सांग तुझं आता एक दुकान आहे बरोबर बा दुकानात एक माणूस आहे कामावर ठेवलेला तो काम करता तो एक एन्जॉय पण करतोय सो दोन्ही एकदम चालला कसा काय त्याच्यासाठी मी खूप माहित नाही मग हे आपला प्रयत्न केले काय प्रयत्न केले मेहनत घेतलंय 2 वर्ष मी खूप मेहनत घेतलंय स्वतः काम केलंय त्याच्यानंतर मी कामगार केलंय आणि आता मी माझ्या जीवाची मजा करते. मी काय म्हणतो मित्र होय का नको आयुष्यात मित्र होय आता मित्र म्हणा आम्ही तितक्यातही मजा केली मस्त की अचानक ठरला आमचा असं नाही की बाबा खायच्या कंपनीत कामा गावा नाही आमचा सुट्टी नाही आम्ही अचानक म्हणजे तुझ्या आज मित्र ते सगळे मित्र असे राहतले आम्ही तर 4-5 जण आम्ही कायम राहतो आपल्याला माहिती आहे आम्ही कायम विश्वास प्रत्येकात होय हो मित्र मध्ये काय पण झाल्यानंतर तरी पण आम्ही असो मैत्री करतो बघ जेव्हा विश्वास प्रत्येकात होय आणि तो आमच्या आहा असं ते प्रत्येकातच असतं बरोबर ना. पण काही जण नंतर विश्वास येतो असा सुद्धा सोडून जातो बरोबर. जसा आमचं एक शिरोडा पार्टी म्हणा एक ब्लॉग आहे तुम्ही बघू शकता किती जण होते आम्ही? सगळे जण ना एकदम कट्टर पण खूप जण कमी झाले पण ते आता एवढे भेटत नाही आपला मित्र जेवढे पहिल्यांदा आपल्याला भेटले होते तेवढे आपल्याला आता भेटत नाही. कारण काय काय असतं याच्या मागे कशाही सोडून गेले मित्र. प्रत्येकाची लाईफस्टाईल आहे दुसरे मित्र गावले गेले पण जे कट्टर आहेत ते आपले मित्र जो आपल्या लाईफ मध्ये लास्टपर्यंत उतरवतोच आपला किती पण काय झालं विचारायचं नाही आहे सोबत मित्र थोडं पण काय कारणाने ते का राग गेला या विषयाने तू सोडून गेलो मग काय विषय नाही. सो गायच थोडक्यात सांगायचं तर मैत्री करताना पैसो हे गोष्टी कधी बघू नका. पैसे पार्टी बिर्टी हे कधी गोष्टी बघू पैसे नका. आयुष्यात त्या कमवच्या शेवटपर्यंत मरेपर्यंत पैसा कमवचा त्याच्यामुळे लाईफ एन्जॉय करूनच जगायची कधी-कधी जगाचा आयुष्यात तुमच्या बऱ्याच वेळा असे प्रसंग येतले की तुमच्याकडे भरपूर पैसे असतो पण भरपूर तुमच्याजवळ संपत्ती मित्र असते नसतले पण तुमच्याकडे मित्र नसले जेव्हा तुमका असं वाटला हे पैसे मी काय करू आणि ही संपत्ती आहे ती काय करू एवढी अशी पुढे तुम्ही डेव्हलप ठेवलेला आहे आणि असे बसताला आणि तुमका असं वाटला मित्र मला असे करू शक्य नाही कारण त्या वक्ता तुमचे मित्र तुटलेले असते. सो गायच आयुष्यात जर तुमका खूप सारी मजा करूची तर मित्र पण जोडा आणि पैसे पण जोडा असं म्हणणं नाही की पैसे पण जोडा आणि मित्र जोडा. सो पैसे पण जोडा आणि मित्र पण जोडा. सो त्याच्यामुळे तुमका खूप सारे एकदम मजा येऊ शकता आणि आयुष्यात तुमचं एकदम रंगीन जाऊ शकता असं मला तर वाटतं. बरे माझ्याकडे आज पैसे नाहीत ते सगळे माझ्याकडे पैसे तरी मला वाटायला आता मी ह्याच्याकडून किती राहा ह्याच्याकडून किती राहा पण ह्या असं मी कधीच करू दे नाही. मी ह्याच्याकडे कायम राहतलं आहे मित्र पण ठेवतले आणि माझ्याकडे पैसे पण ठेवतले. सो अभि तू चांगल्या प्रकारे माहिती दिलं आहे आणि प्रभात तुझं पण धंदो आहे तुका पण हे आम्ही सांगू इच्छित आहे. सो ही गोष्ट कायम लक्षात ठेव होय प्रभात होय नक्कीच खूप सारी भूक लागली आहे. चला आता बिल बनणार आहे मी बिल भरतलंय कितक्या खायचे तिथे खाऊन फक्त व्हिडिओ मध्ये हवा चला. My way.